नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅथेमॅटिक्स पार्ट सेकंड इयत्ता 10वी ह्यामधील सेतू अभ्यासक्रम म्हणजेच ब्रिज कोर्स शासनाने निर्धारित केलेल्या वेळेच्या अनुसार आजच्या 18व्या दिवसामध्ये सर्वांचे स्वागत. ह्यातील आपलं युनिट आहे आज ट्रायंगल. काल आपण ट्रायंगलचंच पाहिलं होतं. त्यातील सब युनिट आहे कॉन्ग्रुएंट्स ऑफ ट्रायंगल. यूज द टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्सी ऑफ ट्रायंगल म्हणजे एकरूप त्रिकोण असण्यासाठी ज्या काही टेस्ट असतात, म्हणजेच त्या त्रिकोणातील असणाऱ्या 6 घटकातील काही ठराविक विशिष्ट घटक जर एकरूप दुसऱ्या त्रिकोणाशी होत असतील तर त्यावेळेस जे टेस्ट तयार होते त्याला आपण म्हणतो कॉन्ग्रुएन्सी ऑफ अ ट्रायंगल टेस्ट. नाउ वी सी हिअर द कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. कशाला म्हणतात कॉन्ग्रुएंट ट्रायंगल? If two triangles having corresponding sides are congruent and corresponding angles are congruent, then these two triangles are congruent triangle. म्हणजे दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये जर विशिष्ट स्वरूपात दोन्ही त्रिकोणांच्या बाजू एकाच एक संघटनेनुसार एकरूप होत असतील आणि त्याचबरोबर त्या दोन्ही त्रिकोणांचे तीनही कोन हे एकरूप होत असतील तर त्यावेळेस हे दोन्ही त्रिकोण हे एकरूप होतात. आता ह्यामध्ये पहा आपल्याला काय दिले आकृतीत? त्रिकोण ट्रायंगल ABC and triangle PQR in which the segment AB congruent segment PQ, also segment BC congruent segment QR, and the last segment AC congruent segment PR. आणि त्याचबरोबर अँगल सुद्धा अँगल A is congruent to the angle P, angle B is congruent to the angle Q, angle C is congruent to the angle R. Then we say that the given two triangles are the congruent triangle. Therefore, triangle ABC is congruent to the triangle PQR. This is a sign of congruency. कॉन्ग्रुएंट ट्रायंगल दर्शवण्याकरता आपल्याला चिन्ह आहे असं बरोबर चिन्ह तयार करायचं आणि त्याच्यावरती या स्वरूपाचं वक्ररेषा काढायची. मग हे झालं कॉन्ग्रुएन्सी. आता पाहू आपण पुढचं टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्सी. ट्रायंगलच्या कॉन्ग्रुएन्सी असण्याकरता असणाऱ्या टेस्ट कोणत्या काय आहेत ते आपण आता पाहणार आहोत. पहा, पहिली टेस्ट दिलेली आहे आपल्याला एस टेस्ट. म्हणजे दोन त्रिकोण एकरूप असण्यासाठी त्या दोन त्रिकोणांच्या संगत बाजू जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. पहा, इफ 3 sides of one triangle are congruent to 3 corresponding sides of another triangle, then these two triangles are congruent. म्हणजे या ठिकाणी पहा आकृतीमध्ये आपल्याला दर्शवलेले वरच्या आकृतीमध्ये दोन्ही त्रिकोणांच्या बाजू जर एकरूप होत असतील एकाच एक संगतीनुसार दिलेली एकाच एक संगत म्हणजे कोणती? द व्हर्टेक्स A is corresponds to the vertex P and B is a vertex which correspond to the vertex Q and C is correspond to the vertex R. या स्वरूपात जर एकाच एक संगती असेल तर त्यावेळेस ह्या तीनही बाजू एकरूप होतील आणि तिथं टेस्ट कोणती असेल? साइड टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्सी. त्यानंतर पुढची टेस्ट आहे साइड अँगल साइड टेस्ट. पहा आता आकृतीमध्ये आपल्याला दर्शवलेले आहे इफ 2 sides म्हणजे कोणाच्या कोणत्याही दोन बाजू आणि त्या बाजूंनी इन्क्लूड केलेली अँड इन्क्लुडेड अँगल त्या दोन बाजूंनी समाविष्ट असणारा कोन ऑफ वन ट्रायंगल ह्या एका त्रिकोणाचे अँड आर कॉन्ग्रुएंट टू करेस्पॉन्डिंग 2 sides and included angle of another triangle, then these two triangles are congruent. म्हणजे हा दुसरा त्रिकोण घेतला आपण LMN in which the LM is congruent to the first of the segment XY. Also segment MN is congruent to the segment of first of the triangle YZ and the included angle first triangle XYZ and the second angle LMN. These two angles are the congruent
then we say that the given two triangles XYZ and the triangle LMN are the congruent by the test side angle side. म्हणजे दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट होणारा कोन जर एकरूप होत असेल, दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत दोन बाजू आणि एक कोन समाविष्ट असलेल्या, तर ते दोन त्रिकोण एकरूप होतात. म्हणजे आपण लिहू शकतो कसं पहा, ट्रायंगल XYZ and triangle LMN in which the segment XY is congruent segment LM and दुसरी सेगमेंट काय असेल, सेगमेंट YZ congruent segment MN and the angle in between XYZ is congruent to the angle LMN. Therefore, triangle XYZ is congruent to the triangle LMN by the test side angle side test. This is the return of these two triangles when the two triangles are the congruent triangle. Now the third test of this the congruency is angle side angle test. दोन त्रिकोण दिलेले आहेत आपल्याला या ठिकाणी पाहता बाळांनो. Angle side angle test. If two angles and included side of one triangle are congruent to corresponding two angles and included side of another triangle, then these two triangles are congruent. म्हणजे दिलेल्या दोन त्रिकोणातील आता मागायचं काय होतं, दोन बाजू होत्या, आता काय घ्यायचं आपल्याला, त्रिकोणातील कोणते दोन कोण हे अनुक्रमे संगत दोन कोणांशी दुसऱ्या त्रिकोणाच्या जर एकरूप होत असतील आणि त्या दोन कोणांनी समाविष्ट असणारी बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजूशी जर एकरूप होत असेल तर ते दोनही त्रिकोण हे एकरूप होतात. मग आता काय लिहिता येईल आपल्याला पहा, त्रिकोण STU and triangle WXY. आता एकाच एक संगत कशी लिहायची पहा ते पण मी सांगतो या ठिकाणी. STU corresponds to the vertices of the another triangle WXY in which the angle STU is congruent to the angle WXY. Second angle SUT is congruent to the angle WYX and the included segment is segment TU is congruent segment XY, and then we say that therefore triangle STU is congruent to the triangle WXY. This is the return of these two triangles are the congruent. This is the test is angle side angle test. Now the next is that the fourth test is side angle angle test. Here we see that here. Look, if two angles and non-included side of one triangle are congruent to corresponding two angle and non-included side of another triangle, then these two triangles are congruent. काय सांगितले पहा, एका त्रिकोणाचे दोन कोण आणि कोणतीही एक बाजू कुठली पण ही अनुक्रमे दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत दोन कोणांशी आणि एका बाजूशी एकरूप होत असेल तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. हे कसं लिहिता येईल पहा आता या ठिकाणी आपल्याला, ट्रायंगल ABC and triangle PQR, angle ABC congruent angle PQR, दूसरा कोण घ्यायचा, angle ACB congruent angle PRQ. आता संगत बाजू जी समाविष्ट नाही आहे दोन कोणांच्या मध्ये, मग ती कोणती असेल, सेगमेंट ही AB congruent segment PQ. Then we say that therefore triangle ABC is congruent triangle PQR. म्हणजे काय आलं,
दोन त्रिकोण हे साइड अँगल टेस्टच्या नुसार एकरूप झाले. आता त्यानंतर आपला पुढचा घटक घेणार आहोत आपण. पहा बाळांनो, पाचवी टेस्ट आहे आपल्याला दिलेली. हायपोटेनस साइड टेस्ट ही फक्त काटकोन त्रिकोणांमध्येच ॲप्लिकेबल आहे. हायपोटेनस आणि साइड. हायपोटेनस कुठं असतो, तर जो त्रिकोण असेल त्या त्रिकोणातील जर राईट अँगल जर तयार होत असेल तर त्या राईट अँगलच्या समोरची बाजू जी असते त्या बाजूला आपण काय म्हणतो, हायपोटेनस म्हणतो. पहा आता या ठिकाणी, इफ इन टू राईट अँगल ट्रायंगल्स, फक्त या ठिकाणी पहा नीट, इन टू राईट अँगल ट्रायंगल्स hypotenuse are congruent and one pair of corresponding side is congruent, then these two triangles are congruent. म्हणजे काय दिलंय, तर राईट अँगल ट्रायंगल दिलेले दोन, LMN, and the second one of a triangle is STU, in which hypotenuse is LN is congruent to the hypotenuse SU, and the another one theme is that the segment which form a 90 degree LM is congruent to the corresponding segment of the another triangle ST, so that these two concepts will be given here. Then we say that this test of congruency is nothing but a hypotenuse side test. Now we write here, in triangle LMN and triangle STU, hypo LN is congruent to the hypo SU, and the segment LM is congruent segment ST. Here the angle is 90 degree. Angle M is congruent to the angle T, so that only write here hypotenuse and the segment. Therefore triangle LMN is congruent to the triangle STU. This is the hypotenuse and side test of the triangle. Now exercise for this concept, we solve some examples which are related to this the test, and our answer will be right in here. So that first question is here, write proper appropriate alternatives from the given questions. दिलेल्या प्रश्नातील पर्यायांपैकी योग्य पर्याय लिहायचा आहे. काय दिले पहा, पहिलं, from given correspondence of vertices of triangle is DEF is corresponds to the RST. Look here, RST. Now the segment DE is congruent to the segment RS. DE is correspond to segment RS is good. Now the second DF is congruent to the segment RT, and the third is angle D is congruent to the angle R. Then which test given two triangles are the congruent? दिलेल्या या घटकांपैकी ते घटक कशा स्वरूपात दिलेले आहेत की जेणेकरून आपल्याला अपेक्षित असणारी कसोटी इथं लिहायची आहे पर्यायामध्ये. तर पहा, दोन बाजू दिल्या आहेत आणि एक कोन दिलेला आहे, म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी SSS टेस्ट असणार नाही. त्याचबरोबर अँगल साइड अँगल टेस्ट देखील असणार नाही आणि साइड अँगल टेस्ट देखील असणार नाही, कारण आपल्याला दोन बाजू दिल्या आहेत आणि एकच कोन दिलेला आहे. मग ते असेल बहुतेक ही, मग ती कोणती बाजू आहे कोणता कोन आहे ते पहा, डी. जर आपण साधीच कच्ची आकृती काढली एका बाजूला अशी दोन त्रिकोणांची, आता पहा त्या त्रिकोणाचे नाव लिहिलं DEF, आपण करस्पॉन्डन्स दाखवलाय त्याप्रमाणे RST. आता बाजू कोणती, डी, म्हणजे ही बाजू डी कशाला एकरूप आहे, एकरूप आहे RSला, ही झाली RS. दुसरी बाजू आहे DF, मग ही झाली दुसरी DF बाजू एका त्रिकोणाची, ही कशाला एकरूप आहे RTला, म्हणजे ही बाजू एकरूप झाली. आणि त्यानंतर कोण दिलेलं आहे अँगल D, म्हणजे इन्क्लुडेड अँगल D इज कॉन्ग्रुएंट टू द अँगल R. मग आपल्याला या आकृतीतून काय लक्षात येते पहा, the two segments and included angle. Then we say that here side angle side test is the answer of this question, so that we write in this box is a B. Now the second one of that question is given. Look here, in triangle NTS and triangle PQR, if NT is congruent to QR and TS
is congruent to PR and segment SN is congruent to PQ, then which alternative is right? मग आता या ठिकाणी आपल्याला बाजू एकरूप दिलेल्या आहेत बाळांनो. मग तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत बाजूंशी एकरूप दिलेले आहेत. मग त्यावरून आपल्याला एकाच एक संगतीनुसार त्या दोन त्रिकोणांची नावं लिहायची आणि ती एकरूप दाखवायची आहेत. म्हणजे अशा स्वरूपाचं आपल्याला गणित दिलेलं आहे. आता पहा, एकाच एक संगतीनुसार आपण आता व्हर्टेक्स दाखवणार आहोत आणि त्याप्रमाणे त्रिकोण कसा तयार होतो ते देखील आपण पाहणार आहोत. तर पहा, या बाजूला आपण एक कच्चे त्रिकोण तयार करून घेऊ आकृती काढून. हे त्रिकोण तयार झाले आपले एकरूप त्रिकोण दाखवण्यासाठी. आता बाजूंची नावं द्यायची आपल्याला त्या प्रमाणात. एन टी बाजू दाखवली, एन टीला कोणता घ्यायचा कोण बाजू क्यू आर घ्यायची. पहा, एन टी, एन इज अ व्हर्टेक्स इज अ टी इज अ वन ऑफ द साइड. नाव द सेकंड वन ऑफ दॅट क्यू आर, दुसऱ्या त्रिकोणाचे काय बाजू क्यू आर. मग एनला कोणता व्हर्टेक्स आला करस्पॉन्डन्स क्यू आला आणि टीला कोणता व्हर्टेक्स आला आर आला. आता त्यानंतर दुसरी बाजू दिलेली आहे टी एस. मग एस व्हर्टेक्स हा उर्वरित व्हर्टेक्स असेल पहिल्या त्रिकोणाचा. टी एस इज कॉन्ग्रुएंट. नाव हिअर इज अ पी आर. पी आर दिलेले आहे आपल्याला. म्हणजे इथं असेल आपला व्हर्टेक्स पी. म्हणजे टी एस आणि पी आर हे कॉन्ग्रुएंट झाले. आता त्यानंतर राहिले काय एस एन. एस एन इज कॉन्ग्रुएंट टू पी क्यू. दिस इज द एस एन. एस एन इज कॉन्ग्रुएंट टू पी क्यू. अशा स्वरूपात हा आपला त्रिकोण तयार झाला. मग ही बाजू आपण दर्शवू शकतो या स्वरूपाच्या. आता त्यावरून आपल्याला कोणत्या त्रिकोण आहे कशी नावं लिहिलेली ती पाहिजे, फक्त टॅली करायची आणि त्याचं उत्तर दाखवायचं आपल्याला. तर पहा, त्रिकोण काय पाहिला एन टी एस आहे, एन टी एस. मग दुसरं त्रिकोणाचं नाव काय असेल क्यू आर पी. आहे का ते नाही. पहिला पर्याय एन आर नाही. दिस इज द रॉंग आन्सर. नाव द सेकंड एस टी एन. एस टी एन त्याप्रमाणे नाव आहे का पी आर क्यू. एस टी एन. मग यानुसार याचं नाव दिसते आपल्याला. व्हर्टायसेस आपले करस्पॉन्डन्स आलेले आहे. एसला कोणता व्हर्टेक्स आला पी, त्यानंतर टीला कोणता व्हर्टेक्स आला आर आणि एनला कोणता व्हर्टेक्स आला क्यू. सो दॅट युअर आन्सर इज हिअर बी. बी इज द राईट आन्सर. सो दॅट वी राईट हिअर ॲज अ बी. नाव द थर्ड क्वेश्चन इज दॅट इन ट्रायंगल ABC and triangle DEF, AB is congruent to FD and angle A is congruent to the D. Then which statement is fulfilled to say both triangles are congruent by SAS test? दोन त्रिकोण आपल्याला दर्शवायचे ते कॉन्ग्रुएंट्स आहेत, पण ते दर्शवण्यासाठी एक अट ही आपल्याला दिलेली नाही. मग ती अट बाजूच्या बाबतीत कोणती असेल ती आपल्याला पाहायची. एक बाजू आणि एक कोण दिलेला आहे. आपल्याला राहिला फक्त एक बाजू आपल्याला एकरूप दर्शवण्याची. मग काय असेल ती ते पाहायची. एस टेस्ट म्हणजे काय दोन साईड दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट होणारा कोण. मग ए इज कॉन्ग्रुएंट टू डी दिलेला आहे. मग एला समाविष्ट करणाऱ्या दोन बाजू कोणत्या असतील तर ए बी एक बाजू असेल आणि दुसरी असेल बाजू ए सी असेल. आणि त्याचप्रमाणे जर डी कोणाला समाविष्ट करणाऱ्या कोणत्या दोन बाजू असतील एफ डी दिलेली आहे आणि दुसरी काय असेल ई डी असेल. अशा स्वरूपाचं असणारी सेगमेंट ही कोणती आहे तर इथं आपल्याला दिसते. पहा, पहिली ए सी कळते का बघा ए सी आणि दुसरी काय आहे डी ई. म्हणून याचा पर्याय असेल आपला ए. क्वेश्चन नंबर 2. Triangle TUV is congruent to the triangle LMN. Then fill in the blanks. मग आपल्याला हे दिलेले दोन त्रिकोण एकरूप दिलेले आहेत. मग एकरूप त्रिकोणांच्या अनुसार आपल्याला गाळलेल्या जागा आपल्याला लिहायच्या आहेत. हे अतिशय सोपा प्रश्न दिलेला आहे. पहा, मग TUला एकरूप कोणती बाजू असेल. विच इज द कॉन्ग्रुएंट सेगमेंट ऑफ दिस TU इन द सेकंड ट्रायंगल इज LM. So that we write here LM is the answer. Now the second, here is a box is congruent to the MN. We write here the first triangle segment. MN is the second one of the segment of the second triangle. So that here is UV is the correspondence of that here. So that you write the segment UV. Now the third remaining segment of both the triangles is nothing but TV. TV is congruent to the second one of the triangle segment LN. This is the first answer. Now the second in here angles is like this. This is the dot is congruent to the angle L. In the second triangle first vertex is L, so that we write here the T. First vertex of the triangle is T. Now here U is correspondence to the second triangle vertex is M. So that here angle M is congruent.
Now the remaining angles we write in here. T is given, U is given, then the remaining angle of the first triangle is V, is congruent to the angle of the second triangle is N. This is the answer. Now here question number 3. Look here, question number 3. Write the name of the test by which following triangles are congruent. इथं आपल्याला त्याचं नाव लिहायचे. दिलेले दोन त्रिकोण कोणत्या कसोटीच्या नुसार एकरूप आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा WXZ and WYZ यामध्ये काय दिसते? This segment WX is congruent to the segment WY and YZ is a common segment of both the triangles, and here the angle is given XWZ is congruent to the angle YWZ, so that which test side angle side test, side angle side test of congruency. These two triangles are the congruent. Now in here KJI and the second triangle LJI, these are the right angle triangles are the given, and the opposite segment of the 90 degree is a hypotenuse, so that these hypotenuse are the congruent, and JI, this is a one of a segment which is a common in both the triangles, so that this test is nothing but a hyposide test is given here. Now here is also another one of the figure is given in which the segment TN is a common in both the triangles TMN and TSN, in which the another one of here the angle M is congruent to the angle S is given, and the segment which is not included in both the triangle angles is segment TM is congruent to the segment TS, so that which test we write here? Side angle test, side angle test. And now the last question is for in the triangle ABC. In the triangle ABC, AB is congruent to AC and ray AD is a bisector of angle BAC. Look in the figure. Ray AD is a bisector of here BAC, म्हणजे BAC चा हा कोनदुभाजक झाला. Then complete following activity to show the angle B is congruent to the angle C. म्हणजे हे दोन कोन हे आपल्याला एकरूप आहेत का हे दर्शवण्याचे आहेत. पहा आता काय आहे प्रूफ आहे कसं? In triangle ABD, look here, ABD, this is one of a triangle will be formed by this the angle bisector, and the second one of a triangle ACD, look here, ACD, these two triangles in which we write here segment AB is congruent to the segment AC is given. Now angle BAD, the half part of that angle A is congruent to the angle CAD, right here CAD, this is your first bracket, angle bisector. Now here segment AD is congruent to the segment AD. This is a common segment of both the triangle, common side, and therefore triangle ABD is congruent to the angle triangle ACD. By which test? कोणत्या टेस्टनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झालेत? हा कोण एकरूप आहे, हा कोण एकरूप आहे, ही बाजू एकरूप झाली, ही बाजू एकरूप झाली, आणि ही बाजू कॉमन आहे. कोणती झाली कसोटी? साइड अँगल साइड टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्सी ऑफ ए ट्रायंगल. द गिवन टू ट्रायंगल्स आर द कॉन्ग्रुएंट. ही साइड दिलेली आहे पहा, ए बी इज कॉन्ग्रुएंट टू ए सी. त्यानंतर कोण दिलेला आहे? BAD CAD congruent, and common segment AD is common to the AD, so that side angle side test, these two triangles are the congruent, and the required as a angle B, therefore angle B is congruent to the angle. जर दोन त्रिकोण एकरूप होत असतील तर उरलेले त्याचे सर्व घटक हे देखील एकरूप असतात. त्याचं कारण लिहिले आपण करस्पॉन्डिंग अँगल ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. अशा स्वरूपात आपण स्वाध्याय म्हणजे एक्सरसाइज हा कंप्लीट केलेला आहे. काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. ओके, धन्यवाद.